तो हे गाइस वेलकम टू अवर न्यू. तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर हा आहे सोनू वेल्डिंग वर्क मोरेमाळा गुरसाळीतील सोनू मोरे. तर हा वेल्डिंग करतो. तर चला आपण जाऊयात. हो चला. चल. आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कसं काम करतोय. मित्रांनो सोनू आता गेट बनवत आहे. तर बघा. सॉरी ते गेट नाही दरवाजा बनवत आहे. तर बघू शकता. तर हे किती mm रॉड आहे? 10 mm रॉड आहे. आणि ह्याला वेल्डिंग करायला म्हणजे किती डिग्री सेल्सिअसनं करायचं? हां 86 डिग्री. बरं कसं करायचं दाखवतो. मित्रांनो दरवाजा तयार झालेला आहे. तर बघू शकता. आमचं हे काम झालेलं आहे. आता तुम्ही एक काम करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो बाय.